रोटरी क्लब ऑफ पनवेल होरायझन आणि डायबिटीज हेल्थ फाउंडेशन ट्रस्टसोबत रोटरॅक क्लब ऑफ पनवेल होरायझनच्या माध्यमातून मॅरेथॉन स्पर्धा आयोजित करण्यात आली. समाजात मधुमेहाविषयी जागरूकता आणि मधुमेह व्यवस्थापनात व्यायामाचे महत्त्व वाढविण्यासाठी नवी मुंबई रन फॉर डायबिटीज 2022 मॅरेथॉन स्पर्धा रविवारी नवीन पनवेल येथील डीमार्ट समोरील मैदानात आयोजित करण्यात आली होती. यावेळी भारतीय जनता पार्टी रायगड जिल्हा अध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते झेंडा दाखवून स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. मधुमेहाने त्रस्त आणि उपचार घेऊ शकत नसलेल्या गरीब व गरजू लोकांसाठी इन्सुलिन बँक संकल्पना आखलेली आहे. या इन्सुलिन बँकेच्या माध्यमातून गरजू रुग्णांना रेशनिंगच्या स्वरूपात इन्सुलिन उपलब्ध करून देण्यात येणार आहे. या मॅरेथॉन रनच्या माध्यमातून येणाऱ्या डोनेशन रकमेचा उपयोग डायबिटीज हेल्थ फाउंडेशन चॅरिटेबल ट्रस्टकडून इन्सुलिन बँक उभारणीसाठी केला जाणार आहे. या दोन गटात झालेल्या या मॅरेथॉन स्पर्धेत सुमारे 500 अधिक नागरिकांनी सहभाग घेतला. या उपक्रमाला रामशेठ ठाकूर आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुल आणि जे एम म्हात्रे चॅरिटेबल ट्रस्ट यांनी हातभार लावला. यावेळी माजी महापौर डॉक्टर कविता चौतमोल, माजी नगरसेविका राजश्री बावेकर, रोटरी क्लब ऑफ पनवेल होरायझन अध्यक्ष स्वप्नील गांधी, सेक्रेटरी विनीत परमार, खजिनदार अंकित शहा, डायबिटीज हेल्थ फाउंडेशन चॅरिटेबल ट्रस्ट अध्यक्ष डॉक्टर गणेश हांडे, खजिनदार स्वाती हांडे, सेक्रेटरी कविता बोराडे, ट्रस्टी अमित धवडे, रोटरॅक क्लब ऑफ पनवेल होरायझन अध्यक्षा ईशा शिंदे, रोटरी सदस्य अभिजीत सावळेकर यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते.